छत्रपतींचा विचार म्हणजे अहमदनगर मधल्या अकोलेमधून वाहन मोर्चा आज निघणार आहे। याबाबत मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्या किसान सभेचे नेते अजित नवले यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांनी। दिल्ली येथे सुरू असलेल्या किसान आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज महाराष्ट्रातील जवळपास 22 संघटना वाहन मोर्चाने मुंबईकडे निघणार आहेत। किसान सभेचे अजित नवले याच्यात प्रमुख भूमिका निभावणार आहेत। अजित नवले आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडून ह्या सगळ्या मोर्चाबाबत जाणून घ्या। अजितजी, काय नियोजन आहे आजच्या मोर्चाचं, कसा असणार आहे मोर्चा? दिल्ली येथे संयुक्त किसान मोर्चाने 26 तारखेला ट्रॅक्टर मार्च काढण्याची घोषणा केलेली आहे आणि त्या ट्रॅक्टर मार्चचं समर्थन करण्यासाठी, आंदोलनाचं समर्थन करण्यासाठी संबंध देशभर आपल्या राजधानीच्या शहरांमध्ये महामुक्काम मोर्चा, व्हेकल मार्च आणि राजभवनावर मोर्चे करण्याचं आवाहन संयुक्त किसान मोर्चानं केलेलं होतं। त्यानुसार आज किसान सभेच्या वतीने 21 जिल्ह्यातले शेतकरी गोल्फ क्लब मैदान नाशिक या ठिकाणी एकत्र येत आहेत। आज आम्ही अहमदनगरमध्ये आहोत। अकोले तालुक्यातल्या महात्मा फुले चौकात वाहनं जमायला सुरुवात झालेली आहे। गावागावातून शेतकरी वाहनांच्याद्वारे येत आहेत। संबंध मुक्कामाची सोय, कपडा लत्ता, स्वयंपाक सगळी व्यवस्था घेऊन आम्ही निघालेलो आहोत। हजारो शेतकरी आज दिल्लीकडे मुंबईकडे कूच करणार आहेत। गोल्फ क्लब मैदानावर आम्ही जमू। माझी खात्री आहे की 21 जिल्ह्यांमधून किमान 20,000 शेतकरी नाशिकमध्ये जमतील। आम्ही त्या ठिकाणावरून आज 3 वाजता प्रयाण करू। आज संध्याकाळचा मुक्काम कसारे घाटामध्ये होईल आणि त्यानंतर 24 तारखेला कसारा घाट पास करून आझाद मैदानावर आम्ही धडक देऊ। तिथे 100 पेक्षा जास्त संघटना महामुक्काम सत्याग्रह 24 तारखेला संध्याकाळी करतील आणि 25 तारखेला किमान 50,000 शेतकरी हे राजभवनावर कूच करून शेतकऱ्यांचं आंदोलन हे अत्यंत ताकदीनं पुढे नेतील। पूर्वी तुम्ही पायी मोर्चा काढला होता, त्याकडे अनेकांचं लक्ष वेधलं होतं। हा मोर्चा व्हेकल मोर्चा आहे, कसं तुम्ही सरकारचं याकडे लक्ष वेधलं? केंद्र सरकार शेतकऱ्यांचा अंत पाहतंय। कॉर्पोरेट धार्जिण्या घराण्यांना संबंध शेतीचं क्षेत्र खुलं करण्यासाठी चाल खेळतंय आणि त्यामुळे प्रचंड संताप देशभर शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे। विशेषतः महाराष्ट्र आणि उर्वरित देशामध्ये सुद्धा हा संताप तितक्याच ताकदीनं व्यक्त होतोय। लाँग मार्चमध्ये आम्ही पायी चालत गेलो होतो, मात्र आता संयुक्त किसान मोर्चाने सांगितलं आहे की 26 तारखेला ते त्या ठिकाणी ट्रॅक्टर मार्च काढणार आहे। तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये शेतकऱ्यांनी व्हेकल मार्च, म्हणजे शेतकऱ्यांची जी साधनं आहेत, पिकअप असतील, ट्रॅक्टर्स असतील, बाकी वेगवेगळी साधनं असतील, ती साधनं घेऊन शेतकऱ्यांचा प्रचंड एल्गार राजधानीच्या भवनामध्ये करावा या दृष्टिकोनातून कॉल दिलेला आहे। आम्ही त्याचं पालन करतो आहोत। महाराष्ट्रामध्ये 100 पेक्षा जास्त संघटनांचा हा एल्गार असणार आहे। सुरुवात किसान सभा करते आहे, मात्र वेगवेगळ्या संघटना येतील आणि महाराष्ट्रसुद्धा या आंदोलनात कुठेही कमी नाही हा जबरदस्त संदेश केंद्र सरकारला दिला जाईल। शेतकऱ्यांवर आता कुठंतरी दबावाचं राजकारण केलं जात आहे, दबाव आणून शेतकऱ्यांना दाबला गेल्याचा आरोप केला जातो आहे, त्याबद्दल काय सांगाल? केंद्र सरकार हे आंदोलन कमजोर करण्यासाठी प्रयत्न करते आहे आणि शेतकऱ्यांना धमक्या दिल्या जात आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस बळांचा वापर केला जातो आहे, परंतु शेतकरी पण काही मेले आईचं दूध पिलेले नाहीत। आम्ही शांततेत वागतो आहोत, कायदा सुव्यवस्था राखून काम करतो आहोत, मात्र अशा प्रकारे जर ते वागणार असतील तर आमच्या हातात सुद्धा रुमणे आणि चाबूक घेण्याची ताकद शेतकऱ्यांच्या पोरांमध्ये आहे। जे गद्दार आज शेतकऱ्यांबरोबर प्रतारणा करून भाजपच्या वळचणीला जाऊन बसलेले आहेत, त्या शेतकरी नेत्यांची घरं आणि त्या शेतकरी नेत्यांची कार्यालयंही आम्हाला माहिती आहेत आणि भाजपच्या आमदार खासदारांची कार्यालयंही आम्हाला माहिती आहेत। त्यामुळे शांततेत आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत ठीक, परंतु आम्हाला डिवचण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर शेतकऱ्यांची पोरंसुद्धा जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, ही जाण जरा संबंधिताने ठेवावी। आज शेतकरी वापरत असलेले साधनं घेऊन हे मुंबईकडे जाणार आहेत, मात्र यापुढेही जर सरकार अडिक राहिलं, सरकारने जर ऐकलं नाही, तर हीच शेतकऱ्यांची साधने घेऊन भाजपांच्या आमदार खासदार आणि नेत्यांच्या घरावर, कार्यालयावर चालून जाण्याचा इशारा अजित नवले यांनी दिला आहे। प्रशांत शर्मा, झी मीडिया, अकोले, अहमदनगर। विठू माऊलीचा गजर म्हणजे